नमस्कार, स्वागत आहे आपल्या श्रद्धाज किचन मराठीमध्ये। आज आपण बनवणार आहोत सर्वांचीच आवडती अशी साबुदाणा खिचडी। उपवासाचा तर हा ठरलेला पदार्थ आहे, पण एरवी ही खायला ही खिचडी खूप छान वाटते। चला तर मग आपण साबुदाणा खिचडी बनवायला सुरुवात करूयात। आता इथे मी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे। मी 5 तास भिजत ठेवला होता साबुदाणा। इथे मी 3 वाट्या साबुदाणा घेतलाय। जर तुम्ही 1 वाटी साबुदाणा घेणार असाल तर आपल्याला त्यामध्ये 1.5 पट पाणी घालायचं आहे, म्हणजे 1 वाटीला 1.5 वाटी पाणी। तर मी इथे 3 वाट्यांसाठी जवळजवळ 4.5 वाट्या पाणी घेतलेलं आहे। आणि आधी आपल्याला साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि मगच तो आपल्याला भिजवून ठेवायचा आहे। तर तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा अगदी मोकळा झालेला आहे। तर आपण बघूयात आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे खिचडीसाठी। आता इथे मी मीडियम साईजचे 2 बटाटे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे आणि इथे मी अर्धा लिंबू घेतले आणि इथे 5 ते 6 चमचे शेंगदाण्याचा कूट, हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे आणि फोडणीसाठी 4 ते 5 चमचे तूप। आता इथे मी एक कढई घेतलेली आहे, यामध्ये आपण तूप घालून घेऊया। आता तूप थोडं गरम झालं की आपण यामध्ये घालणार आहोत जिरे। आता यामध्ये आपण बटाट्याचे काप घालूया। आता बटाटे आपण शिजवून घेतलेले नाही आहेत, तर आपण झाकण ठेवून कढईतच बटाटे शिजवून घेणार आहोत। एक 5 मिनिट याला वाफ काढून घ्यायचे। आता आपले बटाटे बऱ्यापैकी शिजत आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता। आणि आता आपण यामध्ये घालूयात हिरव्या मिरच्या आणि 1 ते 2 मिनिट पुन्हा एकदा परतून घेऊया थोडं। आता आपण यामध्ये आपला साबुदाणा घालून घेऊया आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय। आणि आता यामध्ये घालूया शेंगदाण्याचा कूट, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया। तर यामध्ये आपण घालूयात 1 ते 1.5 चमचा मीठ आणि 2 चमचे साखर। मिक्स करून घेऊया। आणि आता इथे माझ्याकडे जे अर्धा लिंबू आहे याचा रस मी यामध्ये घालणार आहे। आणि आता आपण हे झाकून ठेवायचे 2 ते 3 मिनिटांसाठी। 2 ते 3 मिनिटांनंतर आपण एकदा चेक करून बघूयात आपली खिचडी रेडी आहे का। आपली खिचडी रेडी आहे, तुम्ही पाहू शकता व्यवस्थित झालेली आहे आणि सर्व दाणेही साबुदाण्याचे दाणेही मोकळे दिसतात, अजिबात गिचका अशी झालेली नाहीये। आणि आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। अशा प्रकारे आपली मस्त अशी साबुदाणा खिचडी रेडी झालेली आहे। तुम्ही ही नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून कळवा तुमची खिचडी कशी झाली ते। आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।